नमस्कार, मी मेधा तेलम. मी माझी पावसाच्या विविध रूपांच्या कविता सादर करते. पाऊस आनंदाचा अन भयाचा, पाऊस आनंदाचा अन भयाचा. जेव्हा ही भेगाळलेली जमीन पावसाच्या थेंबाची वाट बघत असते ना, तेव्हा पावसाचा थेंब तिला खूप आनंद देतो. अंकुरणारा कोंब सुखावतो. घन ओथंबून आले की सृष्टी आनंदाने ओलीचिंब होते. हिरवागार निसर्ग, कोसळणाऱ्या पाऊसधारा, मन कसं प्रसन्न होतं. अशी पावसाची गोंडस रूपं असली तरी काही काळानंतर हा पाऊस नकोसा होतो. सातत्य त्याचं अस्वस्थ करतं. नदी नाले वाहू लागतात. सर्वत्र ओल्याचं साम्राज्य. त्या आनंदाच्या सरी कधी रुद्रावतार धारण करतात कळतच नाही. जणू हा निसर्ग कोपतो. सारं सारं वाहून जातं. तरीही माणूस उभा असतो. तरीही माणूस हा उभा असतो. भेगाळलेली जमीन. पावसाच्या सरींची वाट बघत मी उभा होतो. पावसाच्या सरींची वाट बघत मी उभा होतो. भेगाळलेल्या जमिनीकडे मी एकटाच बघत होतो. छोटं रोप म्हणतंय, भुसभुशीत मातीमध्ये माझी माय बघत होतो. डोईवरल्या ढेकळात माझा बाप शोधत होतो. जगण्याची उमेद घेत सभोवताल बघत होतो. असंच जगावं लागतं का, मी मनाला विचारत होतो. न घाबरता उभं राहायचंय असं ठरवत होतो. नवनिर्मिती मलाच करायची आहे हेही मी जाणून होतो. माय म्हणाली, पावसाची सर येईल, फुलत राहा. तिच्या मायेने मी उमलत होतो. जगण्याचं सूत्र अनुभवत मी हिरवागार होत होतो. मी हिरवागार होत होतो. घन ओथंबून येती, घन ओथंबून येती निसर्गाची किमयाती. सृष्टीला ती नाहू घाली सचेल अंतर्बाह्य ती. पेरलेलं बीज म्हणे, पेरलेलं बीज म्हणे येरे उन्हीवरती. नवा जन्म घेण्यासाठी मनाची आतुरता ती. जेव्हा पडतात थेंब सुचिरभूत होऊन ती. हिरवा शालू नेसूनी छानसी रूपवती ती. धुके पसरते जणू तशी अवनी दिसती. धुके पसरते जणू तशी अवनी दिसती. तुझी वाट पाही डोळे लावून असे ती. नादही घुमे दरीत पक्षीही गान करती. गोड सूर निसर्गाला येरे घना म्हणती. गोड सूर निसर्गाला येरे घना म्हणती. नादही घुमे दरीत, नादही घुमे दरीत. पावसाची सर येताच मन उल्हसित झालं. पावसाची सर येताच मन उल्हसित झालं. निरभ्र आकाशात काळं जग साकारलं. झरझरून आली सर, भरभरून भरलं मन. कोसळणाऱ्या पावसाला पाहून तृप्त झालं तनन मन. तृप्त झालं तनन मन. पावसाची धून ऐकून हिरवं रान हललं. पावसाची धून ऐकून हिरवं रान हललं. गोड गोड गळ्यांनी तेही गाऊ लागलं. पशुपक्ष्यांच्या संगतीनं धुंद झाली धरती. ओल्या चिंब अवनीला नभ भेटलं खालती. ओल्या चिंब अवनीला नभ भेटलं खालती. आता हा पावसाचा रुद्रावतार. जेव्हा निसर्ग कोपतो, निसर्ग कोपतो तेव्हा महाथैमान पावसाचं जीवन उद्ध्वस्त होत असता. डोळे ओलावून पाहणाऱ्यांचं घर जातात, संसार जातात. अशी सुंदर सुंदर गुरडोरं जातात. बरसणारे अश्रुथेंब कासाविसानं अनुभवत राहतात. रुद्रावतार धारण करणारा पाऊस म्हणजे जलमय प्रवाह. पाऊस म्हणजे मृत्यू. सारं अथांग अनंत भयावह. निसर्ग कोपतो तेव्हा, तेव्हा फक्त पाऊस बरसत असतो. सारं सारं स्वतःच म्हणून स्वतः बरोबर नेत असतो. सारं सारं स्वतःच म्हणून स्वतः बरोबर नेत असतो. निसर्ग कोपतो तेव्हा. तरी पण रडणारं मन रडत रडत उभारी धरतं. इतरांचे आणि स्वतःचे अश्रू पुसण्यासाठी अस्वस्थ मन उभं असतं. अस्वस्थ मन उभं असतं. निसर्ग कोपतो तेव्हा, निसर्ग कोपतो तेव्हा.